ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। खासदार नारायण राणेंच्या वाढदिवसानिमित्त अभिनेत्री क्रांती रेडकर यांनी उपस्थिती दर्शवली। राणे कुटुंबीय यांच्याशी असलेल्या नात्याबद्दल त्या भरभरून बोलल्या। पाहुयात क्रांती रेडकर नारायण राणेंबद्दल काय म्हणाल्या। नमस्कार। माजी मुख्यमंत्री आणि आताचे खासदार माननीय नारायणजी राणे यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या अनेक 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 शुभेच्छा मनापासून। ताईंना सुद्धा नमस्कार। नितेशजी राणे, निलेशजी राणे, ह्या संपूर्ण परिवाराला माझ्या मनापासून शुभेच्छा। आणि ह्या मंचावर सगळे जे उपस्थित मान्यवर आहेत त्यांनी आज मला या योग्यतेचं समजलं की त्यांनी मला इथे आमंत्रण दिलं आणि तुम्हा सगळ्यांच्या या एवढ्या सुखाच्या क्षणी मला दोन शब्द बोलायची संधी दिली, ह्यासाठी सर्वप्रथम आभारी आहे। मी ह्या परिवाराबद्दल काय बोलू, म्हणजे मला खरंच असं वाटतं की मला अनेकदा सिंधू कन्या म्हणून संबोधित केलं जातं, कारण की मी एक अभिनेत्री आहे जी कोकणातली आहे। मला नेहमी असं वाटतं की हा जो परिवार आहे, जो सिंधुदुर्गासाठी, आपल्या कोकणासाठी अगदी जीव तोडून काम करत असतो, इतक्या मनापासनं लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे। आणि मुळात आपल्या इथे बिझनेसमॅनची वृत्ती खूप कमी पडते आणि आज लोकांना हे प्रोत्साहन देणं की नाही, तुम्ही उद्योगाकडे वळा, तुम्ही फक्त चाकरमानी राहू नका, पण तुमची बौद्धिकता जी आहे ती कुठे ना कुठेतरी प्रगल्भतेकडे किंवा आपल्यात कोणतीही कमतरता नाही। खरं तर आपलं कोकण इतकं समृद्ध आहे की त्यात तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळून जाते आणि त्याचं तुम्ही सोनं करू शकता। पण ही जी गोष्ट आहे ही स्वतःची अशी करून स्वतः काहीतरी एवढं मोठं सिद्ध करून खरंच प्रेरणास्थान असलेच पाहिजे प्रत्येक कोकणी माणसासाठी, की ह्यांना बघून इन्स्पिरेशन मिळतं आपल्याला की नाही यार, आपल्याला पण आयुष्यात काहीतरी केलं पाहिजे। तुम्ही पॉलिटिक्स मध्ये म्हणू नका, तुम्ही औद्योगिक जगतात म्हणू नका, माणूस म्हणू नका, किंवा एक सोशल वर्कर, किंवा एक सगळ्यात प्रथम जी सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे एक चांगला माणूस म्हणू नका। नारायणजी राणे हे प्रत्येक गोष्टीत व्यक्तिमत्व आहे। मी तुम्हाला काय सांगू, म्हणजे मी जेव्हा आणि खरं तर आम्ही नात्यात आहोत ही सगळ्यात आनंदाची बाजू आहे। आणि मी पप्पांशी बोलत असते नेहमी, तेव्हा पप्पा मला अनेक गोष्टी ह्यांच्याकडे, मी खूप लहान होते म्हणजे मला आठवतही नसेल मी बोलतही कशी होते, तेव्हापासून मी राणे काकाच असं आता मला म्हटलं पाहिजे, त्यांच्या गोष्टी ऐकून मी मोठी झाले आहे। पप्पा अगदी आवर्जून मला तुला माहितीये का असं आहे असं आहे, आणि आई वडील जेव्हा बोलत असतात तेव्हा आपल्याला महाराष्ट्राचं पॉलिटिक्स काय आहे हे कळत असतं। पण मला नेहमी असं वाटतं की अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याची जी एक ताकद आणि जी आतून एक आग असते ना, ती ह्या परिवाराकडे आहे। आणि मला खरंच कौतुक वाटतं ह्यांचं की कोणालाही कोणाचीही बिशात नाही ह्यांच्या समोर काय बोलायची, आणि सत्याच्या बाजूनी कायम ही लोक उभी राहतात आणि सत्याच्या बाजूनी लढणाऱ्या लोकांना सपोर्ट देतात। आज मी आणि समीरजी आमच्यावर पण अनेक दुःखाची पहाडं कोसळली का, तर सत्याच्या बाजूने उभे राहिलो, पण त्या क्षणी सुद्धा हा परिवार आमच्या बाजूनी अगदी खंबीरपणे उभा होता। आणि शेवटी का कोकणी माणसाला का कोकणी माणसाची साथ मिळाली तर तो जग काबीज करू शकतो असं मला वाटतं। सो मला खरंच राणे काका थँक्यू सो मच, तुम्ही ऑलवेज आमच्या बाजूने उभे राहता। आणि नितेशजी राणे, निलेशजी राणे, थँक्यू आम्हाला इथे आमंत्रण दिल्याबद्दल। राहता आणि राहणार।
सो थँक्यू सो मच वन अगेन. आणि तुम्हा सगळ्यांना मी काकण इथे शूट केली आणि मी प्रत्येक सिनेमा कोकणात शूट करू इच्छिते, कारण की आपल्या इकडच्या कलाकारांना वाव मिळाला पाहिजे. आणि मी त्या दिवशी एका बोटीतनं फिरत होते, बोट राईड करत होते, तेव्हा तो गाईड होता, मास्क लावलेलं. तो मला म्हणा, तुम्हाला माहिती आहे का काकण इथे शूट झाली? तर म्हणलं अच्छा हो का, वा वा मस्त छान, फारच सुंदर. सो मला खूप कौतुक आहे की आवर्जून आपल्या सिनेमांचं कौतुक केलं जातं आणि कोकणाचं आणि कोकण याचं कौतुक केलं जातं. मी मरेपर्यंत आपल्या कोकणासाठी झटत राहीन, कलाकृतीतून का होईना माझा जो वाटा आहे तो मी देत राहीन. एवढंच बोलून माझे 2 शब्द संपवते. थँक्यू सो मच. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.